ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये वेगवान राजकीय घडामोडी सध्या घडतात। ठाकरेंच्या 9 पैकी 6 खासदारांचा वेगळा गट स्थापन करण्याच्या हालचाली सध्या सुरू झालेल्या आहेत आणि आजच लोकसभा अध्यक्षांना पत्र देण्याची शक्यता सुद्धा आहे। उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पुन्हा एकदा फूट पडणार असल्याची सध्या चर्चा रंगलेली आहे। ठाकरेंच्या पक्षात पुन्हा एकदा फुटीची शक्यता आहे आणि या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय हालचालींना वेग आलेला आहे। एकनाथ शिंदेंकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे अशी सध्या चर्चा आहे आणि त्या दृष्टीनं गेल्या 2 ते 3 दिवसांपासून राज्यासह दिल्लीमध्ये वेगवान घडामोडी घडतायत। त्या आता अंतिम टप्प्यामध्ये आल्याची सुद्धा माहिती आहे। ठाकरेंच्या 9 पैकी 6 खासदार शिंदेंच्या गळाला लागलेले असून ते लवकरच स्वतंत्र गट स्थापन करण्याची शक्यता आहे। त्याचं पत्र आजच लोकसभा अध्यक्षांना दिलं जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते। आता जी महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय, काल रात्रीपासून या महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा घडलेल्या आहेत।